श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक. तोषोनिया वैकुंठ रमणा, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा. परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, पितया परी त्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले अवघे. जनक जननी पण स्वभावे, सहजाले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तू जन जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेटी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदून गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी, आपल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. देवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. उचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. आराटी लागी मृदता कोठोनी, असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, कैशी आपरी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमानक वनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालुनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचने. अंगीकार केलिया जनी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेने अंतरी होतसे विभळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मी पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्यांचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हालाहाल, तेने निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्त वत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरान माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी भाचे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखनी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू
पतित पावन शारंगधरा तू अंगीकार केलिया गदाधरा कोण गुण दोष गणिल नीचरतली रायासी तीज कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वास्थिती मग कैची गावीचे होते लेंड ओहळ गंगेसी मिळता गंगाजळ काग विष्टेचे झाले पिंपळ तयासी निंद कोण म्हणे तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे जाणत सता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अव्हेर समर्थेन केला पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझी या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळुआ लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना एके कमळापती तुझे नामी राहे माझी मती हेची मागतो पुढती परंज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामी तया माझी अति सुगमी तिनी अल्पमती प्रेमी स्मरोनी प्रार्थना करीत असे श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नरसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोध रूपा निमग्रा शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांछन धरा भयकृद्ध भवया नाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुख करा तुईक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा मधु मूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्र मूर्ते शंख चक्र गदा धरा गरुड वाहना भक्तिप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्वया पका जगद्वैर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेष शयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरूपमा भक्त कैवार्या गुणधामा पावाम हाये समयी ऐसी प्रार्थना करून देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी धर प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही हृदयी अविर्भवली मूर्ती त्या सुखासी अलोलिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण केजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पाद पद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनिळाची परी चरणी बाळे घागरिया वाकीवर त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया करदळी स्तंभाचे परी गुडघे मांड्या जानू स्थळ कटी तटी किंकिणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा कटीवर ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युत लेतयेची परी हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान तयासी मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलयाचे परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरते मुख कमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अधरांमाजी दंतपंक्ती
जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरा अमृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, वरवे पण शिगेसी आले, दोन्ही पात यांनी धरले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलांच्या फाकती गळा, तो सुख सोहळा अलोलिक. माळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिलक, केश कुरळ अलोलिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुटानी किरीटी, सभोवती झिळमिळ्याची दाटी, त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेटी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, सगुण रूप झालासी, आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केलासे. करोणी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारोणी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथा विधी पूजला हृदयांत. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागाया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्ण परेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका. जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसादी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसावर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो करी पठन करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न, धनार्थीयासी व्हावे धन. पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्रदेव ओनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्टांची पीडा हरण, तात्काळ की जय गोविंदा. क्षय अपस मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठने सरावा भोग. योगाभ्यासियासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठने करुनिया. विद्यार्थीयासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमणा, देवी दासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्यालागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरोणी करील पठन, त्यांचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस. कन्यार्थीयाने षण्मास, ग्रंथाधरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साच न माने जयाचे चित्त, त्यासी अंधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिधला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल.
गजेंद्राचिया कांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाचिया भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंद कदा सुखी केले ते वेळी वत्साची परी भक्तांसी मोहे पान्हावे धेनू जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे ऐसा तू माझा दातार भक्तासी घालिसी कृपेची साखर हात याचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलोलिक संतोषोनी वैकुंठ नायक वरदितला अलोलिक जेने सुख सकळांसी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनीन धरावा भेद हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी हा ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणि कण लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पारण गाणती ब्रह्मादिक मुनिसुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पार्वती उभा असे देवीदास विनवी श्रुतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाची मंदिरा काही न लागती सायास एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल तेथे देह भावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवणे भाव वरप्रसाद मागावा इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम।